नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वरणे. आज काहीतरी ना वेगळा करतलंय. म्हणजे काय तर ना मित्राच्या घराकडे मी ना आज जेव गेलोय. नंतर थैसून ना हे का आम्ही पोहाक जातलो. सगळी 4 जण इलो पोहाक जातलो. त्यातले आम्ही 2-4 जणच पोहतलो. आणि आज म्हटलं काहीतरी ना आली लहर केला कर काहीतरी करून टाकूया. आणि आज संडे आणि फंडे काहीतरी करून टाकूया. चला तुमका चालू करते. आणि आज जेवण ना डायरेक्ट जेवकच जातोय. काय एवढा काय मदत नाही करू का, डायरेक्ट जेवू जाते. चला बघा चिकन जेवण आज आमच्याकडे. हे बघा आमचे मॅडम वाढतात बघा. अशा पावसात ना हे बघा पाऊस दिसता तुमका. हे बघा पाऊस बघा. अशा पावसात चिकन जेवण म्हणजे ना रसो आणि सुक्या चिकन कडक कांदा लिंबू सकट आणि त्याच्याबरोबर घावणे पण होत. वाढून तयार झालेला हे बघा कसा आता झणझणीत मालवणी. हा बघा आता मांजर पण येताला जेव येतलं ना गो. हा बघा बघता हा बघा कसा. चला आता जेवायला बसतो, नंतर पोहायला जाणार आहोत. सगळे बघा उपाशी मित्रमंडळ कणकवली बघा. हे बघा जेवतात बघा. चला जेवण झाल्यावर नंतर आम्ही पोहाक जातलो. ठेवतोय आता जेवलो मस्तपैकी. हे सगळे गप्पा मारतात मस्त झणझणी तिखट गरम. हे बघा ओढ बघा काय झाले लाल लाल मस्तच झालं जेवण. हे बघा कसे गप्पा मारतो. चला आता थोड्या वेळान जातलो पोहाक. खयता ते खय जातलो होता डोबक्यात डोबक्यात जातलो. डोबक्यात तळ्यात जातलो. ती तुमका दाखवते मजा कशी करतो. तर मित्रांनो या बघा आम्ही इलो तळ्याच्या इलो. बघा यो मजा मारता. बघा धोंडे मारता. मार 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 तू मार. आता नंतर डोबक्यात जातलो आणि बुडतलो मस्तपैकी. हे बघा आमचे मॅडम फोटोग्राफी करतात. तळा बघा काय नजारा तो बघा. यावा हो तुम्ही पण होय. मी तुमका फिरवतोय. चला यावा. कसला हा बघा पाणी. जाऊया म्हशीकडे. म्हशीकडे जाऊया. पाण्यावर उभी असलेली म्हैस बघूया ना. चला म्हस धुतात ती बघून यावं. चला जाऊ घ्या ना म्हणून तुमका लांबनच दाखवतोय. बघा मजा करता. या या जाऊया आता पाठी आणि पाण्यात भिजाक जाऊया. पाणी बघा कसला शुद्ध. मित्रांनो अशा तऱ्हेने आपला आकाश हा म्हशीचा व्हिडिओ देण्यामध्ये भिजलेला आहे पूर्णपणे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे भिजलेला आहे. बघू शकता की हा किती मेहनत करतोय. अशा तऱ्हेने आम्ही चाललोय आता डोबक्यामध्ये. खाली गेलोय. तुटला काठी खाली. बंद करे. पाण्यात बघायला आवडत. पाण्यात मजा येतो. खडूळ गेलं पाणी. एवढ्या पाण्यात उतरू शकतो आपण. मध्ये मध्ये ना म्हणजे खोल आहे. मध्ये मध्ये आहे. पाय लागत नाही मध्ये मध्ये वर वाव घेता. तुम्हाला पोहायला मध्ये लक्ष द्या. दगड वगैरे
वर उभा राहा बाय मी येऊच शकत नाही मग ह्याच्यात ना. मित्रांनो तुम्ही पण यावा, मजा लय येता पाण्यात असं. कोल पण नाही येवा. ए तू जा जाणार. ए याला बोलव. ये जावड्या. तावडे नाही म्हणता. अरे पोहाचा काय होय, मला पोहाचा काय संबंधच नाही. हो चला आता चलतोय मी. तो वरच आला. अप्सरा बाहेर येतात पाण्यातून. चला आता जातो घरात. मित्रांनो असं आमचं आजचं संडे गेलो. जेवलो, मित्राच्या घरात मजा केलो पाण्यात आणि फिरलो वगैरे. तर तुम्ही पण काय काय मजा करता संडेची ना ते आमका सांगा. रविवारची कमेंट मध्ये कळवा, नक्की कळवा. आणि तुम्ही पण खयचे खयचे प्लेस फिरायचे ते पण दाखवा, म्हणजे सांगा आमका. तर आम्ही जातो. चला आता जातोय घरात. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा रे. चला टाटा.